हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल लर्निंग स्कूल मराठी या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही असे सेंटेन्सेस पाहणार आहोत जे की आपण कधीही ऐकले नसतील. नवीन शब्द आज आपल्याला शिकायला भेटणार आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तो तुम्हाला नक्की यूजफुल ठरेल. तुम्ही अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी माझे इंग्रजी बोलणे कसे सुधारू? हाऊ डू आय इम्प्रूव्ह माय इंग्लिश स्पीकिंग? हाऊ डू आय इम्प्रूव्ह माय इंग्लिश स्पीकिंग? अच्छा, तर तुला तुझी इंग्रजी सुधारायची आहे. सो यू वॉन्ट टू इम्प्रूव्ह युअर इंग्लिश स्पीकिंग? नेक्स्ट आहे गाईज, दारुडी चालक प्रत्येकासाठी धोकादायक असतात. ड्रंक ड्रायव्हर आर अ मेनास टू एव्हरीवन. तिला बातमीबद्दल शंका होती. सी हॅड सेप्टिसिझम अबाउट द न्यूज. माझे केस गोंधळलेले आहेत. माय हेअर इज टँगल्ड. माय हेअर इज टँगल्ड. नेक्स्ट सेंटेन्स आहे गाईज, मी दिवसभर बाहेर होतो. आय वॉज आउट ऑल डे. आय वॉज आउट ऑल डे. नेक्स्ट आहे गाईज, ते अपमानजनक टिप्पणी करत आहेत. दे आर मेकिंग डेरेग्रेटरी रिमार्क्स. दे आर मेकिंग डेरेग्रेटरी रिमार्क्स. ते अपमानजनक टिप्पणी करत आहेत. ती नवीन विचारांची कल्पना करते. सी टेंड्स टू एनविसेज न्यू आयडिया. ती नवीन विचारांची कल्पना करते. त्याला काम समजणे अवघड आहे. द वर्क इज अब्स्ट्यूज फॉर हिम. द वर्क इज अब्स्ट्यूज फॉर हिम. त्या सूर्याची किरणे अत्यंत तीव्र आहेत. द हीट ऑफ द सन इज रिलेंटलेस. द हीट ऑफ द सन इज रिलेंटलेस. बाहेर थांबा, वेट आउटसाइड. बाहेर थांबा, वेट आउटसाइड. तो समस्येची गंभीरता समजण्यात असफल झाला. ही फेल टू अंडरस्टँड द सेव्हिरिटी ऑफ द प्रॉब्लेम. लोकांची प्रतिक्रिया बॅकलॅश फ्रॉम पीपल. बॅकलॅश फ्रॉम पीपल. लोकांची प्रतिक्रिया. विरोधक त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात. द अपोनंट ट्रायज टू थ्रॉट हिम. द अपोनंट ट्रायज टू थ्रॉट हिम. सागर अस्थायीपणे शांत होता. द ओसेन वॉज फ्लिटिंगली काम. सागर अस्थायीपणे शांत होता. मी विचारही केला नाही. आय डिडंट इवन ऑफ थिंक. आय डिडंट इवन ऑफ थिंक. नेक्स्ट आहे गाईज, इमारत तोडण्याचे काम चालू आहे. बिल्डिंग डिमोलिशन इज गोइंग ऑन. बिल्डिंग डिमोलिशन इज गोइंग ऑन. नवजात रोपटे विकसित होत आहे. nascent plant is developing. The nascent plant is developing. त्याला प्रकटपणे अति आत्मविश्वास आहे. is ostensibly overconfident. He is ostensibly overconfident. तिला कार्यालयात सुस्त वाटते. She feels lethargic in the office. She feels lethargic in the office. कारमध्ये तिची रुची वाढायला सुरुवात झाली. The car begin to pick her. Car begin to pick her. मला छेडू नका. डोंट टीज मी. डोंट टीज मी. मला छेडू नका. नेक्स्ट आहे, जास्त बोलू नको. डोंट स्पीक ओव्हर. डोंट स्पीक ओव्हर. जास्त बोलू नको. तो तिला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही ट्रायज टू अंडरमाइन हर. ही ट्रायज टू अंडरमाइन हर. मला हे नको आहे. आय डोंट वॉन्ट दिस. आय डोंट वॉन्ट धिस. मला हे नको आहे. देवळांना महत्त्वपूर्ण आणि पवित्र मानले जाते. टेम्पल्स आर कन्सिडर्ड ॲज सॅक्रोसंट. टेम्पल्स आर कन्सिडर्ड ॲज सॅक्रोसंट. कंपन्यांमध्ये एक सर्व सहमती झाली आहे. देअर इज अ कन्सेन्सियस अमंग द कंपनीज. देअर इज अ कन्सेन्सियस अमंग द कंपनीज. काहीही योग्य वाटत नाही. नथिंग फील्स राईट. नथिंग फील्स राईट्स. मध्ये मैत्रीपूर्ण संबंध आहेत. an amicable relation. They have an amicable relation. जिभेवर नियंत्रण ठेवा. Hold your tongue. Hold your tongue. जिभेवर नियंत्रण ठेवा. त्याने स्टीलचे कवच घातले आहे. He is wearing a steel armor. He is wearing a steel armor. इमारत बिघडत आहे. इमारत बिघडत आहे. बिगिन टू डिटेरिएट. द बिल्डिंग बिगिन टू डिटेरिएट. तिला वाढदिवसाचे कार्ड उशिराने मिळाले. सी गॉट बिलेटेड बर्थडे कार्ड. सी गॉट अ बिलेटेड बर्थडे कार्ड. त्याचे विचार हमेशा किंवा नेहमी विरोधी असतात. आयडियाज आर ऑलवेज अँटागॉनिस्टिक. आयडियाज आर ऑलवेज अँटागॉनिस्टिक.
त्याचे विचार नेहमी विरोधी असतात. मेट्रो एक सार्वजनिक सुविधा आहे. मेट्रो इज अ पब्लिक अम्युनिटी. मेट्रो इज अ पब्लिक अम्युनिटी. ती चर्चेत आहे. ती चर्चेत आहे. इट्स इन टॉक. इट्स इन टॉक. ती चर्चेत आहे. थोडी विश्रांती घे. टेक अ नॅप. टेक अ नॅप. थोडी विश्रांती घे. मी खात्रीने सांगू शकत नाही. आय कांट से फॉर शुअर. आय कांट से फॉर शुअर. काळे ढग मुसळधार पावसाचे संकेत आहेत. डार्क क्लाउड्स आर प्रिकसर साइन टू हेवी रेन्स. डार्क क्लाउड्स आर प्रिकसर साइन टू हेवी रेन्स. एक अनिवासी विदेशात जातो. An immigrant move to foreign country. An immigrant move to foreign country. आदर्श महिलेचे उदाहरण. Paradigm of an ideal woman. Paradigm of an ideal woman. त्यांना लोकांचे समर्थन मिळाले. He received endorsement from public. He received endorsement from public. तो एक विवादास्पद मुद्द्यावर लढत आहे. ही इज फायटिंग ओव्हर अ कंटेन्शियस इशू. ही इज फायटिंग ओव्हर अ कंटेन्शियस इशू. तो अव्यवस्थितपणे काम करतो. ही वर्क्स इन अ हॅफॅझार्ड मॅनर. ही वर्क्स इन अ हॅफॅझार्ड मॅनर. काल्पनिक चित्र आकर्षक असतात. फॅन्सीफुल इमेजेस आर अट्रॅक्टिव्ह. फॅन्सीफुल इमेजेस आर अट्रॅक्टिव्ह. त्यांचा पक्षत्याग. Their defection from the party. Their defection from the party. लोकांनी त्यांची मारामारी बघितली. People saw their mayhem. People saw their mayhem. त्याचे शरीर कमजोर आहे. His body is tenuous. His body is tenuous. आपण खूप वेळ घेतला. You took a long time. You took a long time. आपण खूप वेळ घेतला. मी पायी येतो. I come on foot. I come on foot. मी पायी येतो. ती रस्त्यावर कचरा फेकत असते. She tends to dump waste on the road. She tends to dump waste on the road. नेक्स्ट आहे गाईज. ताजमहल ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण आहे. ताजमहल हॅज हिस्टॉरिकल प्रोमिन्स. ताजमहल हॅज हिस्टॉरिकल प्रोमिन्स. ती आपल्या भावाला कवेत घेते. कवेत घेणे म्हणजे कवटाळणे. She tends to embrace her brother. She tends to embrace her brother. तो कर्माचा सिद्धांत वाचत आहे. He is reading tenets of karma. He is reading tenets of karma. नेक्स्ट सेंटेन्स आहे गाईज आपलं. औषध ताप कमी करण्यास मदत करते. The medicine helps dispel fever. The medicine helps to dispel fever. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.